छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल। अनेकदा जेवण करताना गृहिणींना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते। अशा वेळी खास किचन टिप्स तुम्हाला माहिती असल्यास त्याचा चांगलाच फायदा तुम्हाला होऊ शकतो। चला तर मग आज आपण अशाच टिप्सबद्दल या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत। तर व्हिडिओला लास्टपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका। डाळ शिजवताना त्यात हळदीची पावडर आणि शेंगदाण्याच्या तेलाचे काही थेंब टाका। यामुळे डाळ पटकन शिजते आणि स्वाद पण वेगळा येतो। बदाम जर 15 ते 20 मिनिटं गरम पाण्यात भिजवले तर त्याची साल पटकन निघते। लसूणच्या पाकळ्या थोड्या गरम केल्या की त्याची साल पटकन निघण्यास मदत होते। इडली मऊ होण्यासाठी इडलीचे मिश्रण तयार करताना त्यात थोडेसे उकडलेले तांदूळ मिक्स करावे, यामुळे इडली मऊ होते। जास्त लिंबाच्या रसासाठी 5 ते 10 मिनिटे लिंबू कोमट पाण्यात भिजत ठेवावे। सुकं खोबरं खराब होऊ नये याकरता तूर डाळीत ठेवावे, यामुळे सुके खोबरे खराब होत नाही। चिमटीभर हळद बटाट्यांमध्ये घातल्यास आपले बटाटे लवकर उकडतात। तांदूळ पाण्यात भिजवून ठेवला तर तांदळाचा दाणा मोकळा आणि मोठा होतो। तुरीच्या डाळीत हिंग ठेवल्यास हिंगाचा वास टिकून राहतो। डाळ किंवा तांदळामध्ये कडुलिंब घातल्यास किंवा कडुलिंबाची पावडर घातल्यास त्यास कीड लागत नाही। सफरचंद कापल्यावर त्याला थोडेसे मीठ चोळावे, यामुळे सफरचंद काळं पडत नाही। भाजलेल्या दाण्याची साले काढू नयेत, सालासकटच कूट करावा, कारण सालात एक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात जे हृदयासाठी चांगले असतात, त्यामुळे शेंगदाण्याची साले काढू नयेत। ओव्हनमध्ये एखादा पदार्थ बनवून झाल्यावर दुर्गंधी येत असेल तर एका वाटीत पुदिनाची पाने घ्या आणि 5 ते 10 मिनिटांकरता ओव्हन चालू ठेवा। त्यानंतर पुदिनाच्या पानांना ओव्हनमध्ये 1 तासासाठी तसेच ठेवा आणि मग काढून घ्या, दुर्गंधी दूर होऊन जाईल। ओव्हनमध्ये एका वाटीत 2 कप पाणी भरा, त्यात 1 चमचा लिंबाचा रस टाका। आता ओव्हन 5 मिनिटे चालू ठेवा। जेव्हा ते थांबेल तेव्हा एका कपड्याने साफ करून घ्या, यामुळे ओव्हन साफ होईल आणि चांगला सुगंध देखील ओव्हनमध्ये येईल। किचन बेसिनचा चिकट ग्रीस काढण्यासाठी परत गरम पाणी टाकावे लागते। अशा वेळी गरम पाणी टाकल्यानंतर त्यात 1 कप पांढरे व्हिनेगर टाका आणि बेसिनला थोडे बेकिंग पावडरने साफ करा। फ्रीज आतून साफ करताना गरम पाणी आणि बेकिंग सोडा एकत्र करून फ्रीज साफ करा। किचन बेसिनच्या सफाई करता चिंचेच्या पाण्यात मीठ टाकून साफ करा, बेसिन चकाचक होण्यास मदत होते। चहा बनवून झाल्यावर उरलेली चहापत्ती परत पाण्यात उकळून घ्या। त्यानंतर पाणी थंड झाल्यानंतर ते पाणी गाळून घेऊन त्या पाण्याने आरशाची सफाई करा। अशाच काही टिप्स आणि रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका।